नमस्कार, खूप स्वागत आहे ई ट्रॅव्हलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी निघणारी मारबत आणि बडगे नागपूरच्या इतिहासातील महत्त्वाचा उत्सव. आजच्या दिवशीचं मेन अट्रॅक्शन काळी आणि पिवळी मारबत आहे. ती आपल्याला व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळेल. 2 वर्षांनंतर रंगणार आहे ही मिरवणूक. उपराजधानीची सांस्कृतिक ओळख असलेला मारबत उत्सव 2 वर्षाच्या खंडानंतर शनिवारी पार पडला. जगन्नाथ बुधवारी इथून तऱ्हाने तेली समाजाची पिवळी तर बारदाना मार्केटमधून काळी मारबत सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान निघाली. या दोन्ही मारबतींचे एकत्रीकरण इतवारीतील नेहरू चौकात केले गेले. काळ्या पिवळ्या मारबतीसह सामाजिक प्रश्नांवर प्रहार करणाऱ्या बडग्यांची सुद्धा उपस्थिती यावेळेस पाहिली गेली. आपण सगळ्यांनी ही मिरवणूक व्हर्च्युअली बघावी आणि एन्जॉय करावं. आणि व्हिडिओ आवडला असल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावे. धन्यवाद. तुम्हाला 1000 रुपयाचा सिलेंडर देतात. आज तो भाड्याचा बडग्या जो तुमच्या घरी इलेक्ट्रिक बिल 1,500 पडवत आहे. आज तो बडग्या जितने तुम्हारे व्यापारी को जीएसटी का लाली होती है. आज तो बडग्या ज्यांना तुमच्या युवा पोरांले सरकारी नोकरीच्या नावावर चुत्या बनवलं. घेऊन द्या गे मार्ग. अक्षय हटेश्वर हॅलो युवा शक्ती बडग्या उत्सव महामंडळ आमच्यावर ज्या महागाईच्या बोजना आल्या तुमच्यावर बी आला असेल तर माझ्या भाषणाला योगदान द्या. हात वरत करून सांगा यांना 1000 रुपये सिलेंडर दिला का नाही. म्हणून या बडग्याला आम्ही बनवला आहे. हा बडग्या तुम्ही खोलपूर्वक बघा. हा तोच बडग्या आहे ज्यांना तुमच्या युवा पोरांना बेरोजगार बनवला आहे. गव्हर्नमेंट ड्युटीच्या नावावर तुम्हाला झासा दिलाय. करोडो रुपये फॉर्मच्या नावावर बटवारा करून हे कुठे इन्व्हेस्ट करून त्यांनी लालीपॉप पाहून राहिले आणि तुम्हाला देता फक्त बेरोजगारी. 2.5 वर्ष सरकार तर बदलवली साहेब. तुम्ही नका आपला रोजगार शेकला साहेब. लेकिन आमचा तो विचार करा. आमच्या व्यापारी बंधूला तुम्ही ना दिला लॉलीपॉप म्हणून जीएसटी. आमच्या आई बहिणीला तुम्ही ना दिलं सिलेंडर आणि बेरोजगार. तो दिवस भी दूर नाही जेव्हा युवा लोक राजनेता बनतील आणि हे सगळे मुद्दे सॉल्व्ह करतील. या भाड्याच्या बैलाले तर आम्ही जाळून राहून आगे मार्ग आभाळ गडगडे सिंग बडबडे सिंगट कळले कडे आणि याच बडग्याची मायरांचे हॅलो याच बडग्याले मारणार आपण चपले न पडे. येऊन जागे मार्ग युवा शक्ती उत्सव मंडळ आप सगळ्यांना सांगताय की तुम्ही सगळे सहकार्य करा पोलीसवाल्यांना. कारण की आपला मुद्दा बी एकच पोलीस भरती. 2.5 वर्ष 4 वर्षापासून भरतीच्या नावावर दिलेला लॉलीपॉप आता चालणार नाही. आम्ही लहान राहिलो नाही, आम्ही झालो मोठे. म्हणून साहेब सांगतो 2.5 वर्ष तुम्ही रोजगार घेतला आमच्या का. आमची आई तिथं सिलेंडर जडू का डोळे जडू म्हणते 1000 रुपये सिलेंडर.
आणि व्यापारी लोकांनी दिला जीएसटीचा लॉलीपॉप ना युवा पोरांनी बनवलं या भाड्याना बेरोजगार घेऊन द्या बढ़िया मार्क्स तो अपना साल में एक बार होता है और नागपुर में मनाया जाता है।
आहे